सर्व प्रकारच्या 3-चाकी आणि 4-चाकी वाहनांकरिता सीएनजी किट बसून मिळेल. सिद्धी रेट्रोफिटिंग सेंटर, सिद्धी पेट्रोल पंपा शेजारी, खरियावाडी ओरोस. सावंतवाडी नगर परिषदेची सर्वसाधारण सभा तापणार असा अंदाज सिंधुदुर्ग लाईव्हने व्यक्त केला होता. हा अंदाज खरा ठरला असून ही सभा चांगलीच तापली देखील. पाहूयात या सभेत घडलं तरी काय. सावंतवाडी नगर परिषदेची सर्वसाधारण सभा गाजणार, तापणार आणि रणकंदन होणार असा जो अंदाज सिंधुदुर्ग लाईव्हने व्यक्त केला होता तो अंदाज तंतोतंत खरा ठरला आहे. या सभेमध्ये रणकंदन देखील झालं, ही सभा तापली देखील आणि खेळीमेळीच्या वातावरणात जे काही विषय आहेत ते देखील या ठिकाणी मांडले गेले, प्रस्ताव मांडले गेले आणि त्याला संमती मिळाली. विरोधी नगरसेवकांचं एकमत देखील झालं, विरोधही झाला, या सर्व गोष्टी या ठिकाणी झाल्या. या सर्वाचाच थोडक्यात आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. नगर परिषदेची ही जी सर्वसाधारण सभा झाली यामध्ये तब्बल 16 प्रस्ताव या ठिकाणी वाचण्यात आले. 16 विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि त्यामधले जर काही महत्त्वाचे विषय जे झाले त्याचा आम्ही या ठिकाणी आढावा घेणार आहोत. जर ह्या नगर परिषदेच्या ह्या सर्वसाधारण सभेचा पहिला जो भाग होता की या ठिकाणी 3 जे नगरसेवक आहेत ते अनुपस्थित होते. विरोधी गटातल्या सभापती ज्या आहेत त्या आपल्या दीपाली सावंत असतील, माधुरी वाडकर असतील, सत्ताधारी गटातले राजू बेग असतील, यांची अनुपस्थिती ह्या बैठकीला होती. त्यामुळे या ठिकाणावरूनच सभेचा आपण आढावा घेतोय. अध्यक्ष स्थानी नगराध्यक्ष संजू परब यांनी काम पाहिलं. नव्यानेच दाखल झालेल्या संचिता महापात्रा ह्या मुख्याधिकारी आहेत, त्यांनी देखील चांगल्या पद्धतीनं ही सभा हाताळली आणि तब्बल 16 विषयांवर ही सभा या ठिकाणी झाली. विविध विषय या ठिकाणी हाताळण्यात आले. तर पहिला चर्चेचा विषय जो ठरला तो म्हणजे जातीवाचक जी नावं असणारी जी रस्ते आहेत किंवा जे वॉर्ड आहेत ती नावं या ठिकाणी बदलण्यात यावी असा प्रस्ताव जो आहे तो नगरसेवक आनंद योगी यांनी मांडला आणि यानंतर या विषयावर देखील चर्चा झाली. नगराध्यक्ष संजू परब यांनी देखील या विषयाबद्दल जो त्यांचा प्रस्ताव आहे तो सहमत केला. जी नावं आहेत बदलण्यासंदर्भात त्यांनी तो आनंद योगी यांनी तो प्रस्ताव मांडला होता आणि त्यावर देखील सकारात्मक चर्चा झाली. विरोधी नगरसेवक असणारे डॉक्टर जयेंद्र पुरुळेकर यांनी देखील एक मुद्दा मांडला. ज्या 2 वॉर्डचं नाव आनंद योगी यांनी घेतलं होतं त्यामध्ये 1 वॉर्डचं नाव आणखीन त्यांनी घेतलं, त्याही वॉर्डचं नाव बदलण्यात यावं, म्हणजे बाहेरचा वाडा जो या ठिकाणचा आहे त्याबद्दलही त्यांनी आपलं जे मत आहे ते या ठिकाणी मांडलं होतं. त्यानंतर दुसरा जो विषय होता तो सावंतवाडी नगर परिषदे तर्फे स्वच्छ सर्वेक्षण अभियानाबद्दल आरोग्य सभापती सुधीर आरोडेकर यांनी हा विषय मांडला, हा प्रस्ताव मांडला. यावेळी शहरात होणाऱ्या कचऱ्याबद्दल त्यांनी आपली भूमिका मांडली. सत्ताधारी गटातले नगरसेवक नासिर शेख यांनी कचऱ्यावरनं जी काही परिस्थिती निर्माण होते त्याबद्दल आपलं मत मांडलं. नागरिकांकडनं कचऱ्याबाबत सहकार्य मिळत नसल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. मग माझगाव, मळगाव, कारिवडे, मोरडोंगरी ह्या भागात जो काही कचरा होतोय शहराच्या सीमेवर त्याबद्दलची भूमिका त्यांनी मांडली होती. सत्ताधारी आणि विरोधकांकडनं एकमत या ठिकाणी झालेलं पाहायला मिळालं. कचऱ्याच्या बाबतीत नागरिकांकडनं सहकार्य मिळत नाही याबाबत दोन्ही गटातले जे नगरसेवक आहेत त्यांनी एकमत या ठिकाणी दर्शवलं आणि अध्यक्षांकडे त्यांनी विनंती केली की या ठिकाणी CCTV बसवण्यात यावे, जर कचरा टाकताना जे कोणी आढळत आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, कठोर कारवाई करण्यात यावी, शहरातलं कचरा निर्मूलन करण्यासाठी ठोस पावलं या ठिकाणी उचलली जावी अशा पद्धतीचा जो प्रस्ताव विषय या ठिकाणी मांडला झाला. त्यानंतर दुसरा जो या ठिकाणी विषय होता तो कचरा घनकचरा व्यवस्थापनाचा होता, तो देखील या ठिकाणी सर्वानुमते सहमती त्याला दर्शवण्यात आणि याच दरम्यान जो आम्ही कालपासून जे सांगत होतो की अधिकारी रडारवर आहेत विरोधकांच्या, जी सूत्रांकडनं आम्हाला माहिती मिळाली होती ती खरी देखील ठरलेली आहे. काही अधिकाऱ्यांच्या बाबतीत विरोधी नगरसेवकांनी आरोप केलेत की पैसे घेतले जात असल्याचा आरोप त्यांनी या ठिकाणी केला. नगरसेविका शुभांगी सुखी, अनारुजीन लोबो यांनी हा आरोप केला. 4,000 रुपये मागितल्याचा आरोप एका अधिकाऱ्याबाबतीत, आणखीन बऱ्याचशा काही कर्मचाऱ्यांबाबतीत त्यांनी केला. त्यामुळे जो आरोप रडारवर जे अधिकारी होते त्यापैकीच हा एक प्रकार होता. नगराध्यक्षांनी याबद्दल आपलं मत व्यक्त करताना त्यांना सांगितलेलं आहे की जे कोणी अधिकारी ह्या नगरसेवक सांगतायत त्यांना त्यांच्या समक्ष बोलावून याबाबत त्यांचं जे काय मत आहे ते देखील जाणून घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जर बघितलं तर लग्न झाल्यानंतर जी विवाह नोंदणी असते किंवा जो सुशोभीकरणाचा विषय म्हणजे जी बदकं तळ्यात सोडण्यात आली यावरनं हे पैसे मागितल्याचा आरोप ह्या नगरसेवकांनी केला होता. नगराध्यक्षांनी हस्तक्षेप करत हा आरोप या ठिकाणी ह्या नगरसेवकांना सोबत घेऊन त्याची सहानिशा करणार असल्याचं सांगितलं. एकीकडे आरोपावरनं सभागृहात फटाके फुटत होते, सभागृहात माळा फुटत होत्या आणि याचवेळी सभागृहाच्या बाहेर देखील फटाक्यांच्या माळा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. फटाक्यांची आतिषबाजी झाली. हे फटाके नेमके कशासाठी वाजले, कशासाठी या ठिकाणी हे फटाके लावले गेले हे अस्पष्टच होतं, कारण कोणालाही याची कल्पना नव्हती. त्यामुळे थोडाफार गोंधळ सभागृहात उडाला. यावेळी जर ह्याची आम्ही माहिती घेतली असता स्वराज्य संघटनेकडनं हे फटाके लावण्यात आले होते.
अनारुजीन लोबो यांनी काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो एकेरी उल्लेख केला होता त्यावरनं गेले काही दिवस शहरात जे काही आरोप प्रत्यारोप चालू आहेत, जे काही रणकंदन माजलं आहे त्याच विषयाला अनुसरून हे फटाके लावण्यात आले होते. कालच लोबो यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हजारो मावळ्यांची माफी मागितली आणि त्यामुळे ह्या प्रकरणावर पडदा पडला आहे. मात्र ज्यावेळी अनारुजीन लोबो ह्या आरोप करत होत्या, सभागृहात आपलं मत मांडत होत्या, त्याचवेळी स्वराज्य संघटनेकडनं नगर परिषदेच्या बाहेर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यामुळे एकीकडे आरोप प्रत्यारोपांची माळ सभागृहात लागत होती आणि दुसरीकडे सभागृहाच्या बाहेर फटाक्यांची माळ या ठिकाणी लागताना आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर बऱ्याचशा विषयांवर या ठिकाणी चर्चा झाली. जे सत्ताधारी विरोधी नगरसेवक आहेत त्यांच्यामध्ये झुंपलेली देखील आपल्याला पाहायला मिळाली. ज्यावेळी पाणी प्रश्नाचा ठराव अनारुजीन लोबोया मांडत होत्या त्यावेळी जो सर्वात महत्वाचा मुद्दा काही दिवसांपासून चर्चेत आहे तो म्हणजे जिओ केबल खोदाईचा. जिओमुळे जे काही प्रकार सावंतवाडी शहरामध्ये घडत होते हे आम्ही आमच्या माध्यमातून जो सर्वसामान्यांचा आवाज होता तो जिओ कंपनीपर्यंत पोहोचवला होता. त्याच्यावरनं आरोप प्रत्यारोप जे होत होते त्या संदर्भात नगराध्यक्ष संजू परब आणि अनारुजीन लोबो यांच्यामध्ये ह्या जिओ प्रश्नावरनं काही झुंपलेली आपल्याला पाहायला मिळाली. अनारुजीन लोबो यांचं म्हणणं होतं की आम्हाला अंधारात ठेवलं गेलं या जिओ कामाबद्दल, असं त्यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. तर द्विसदस्यीय समितीनं हा ठराव घेत आम्हाला याची कल्पना दिली नाही, आमच्या नगरसेवकांना हे सांगितलं नसल्याचं त्या म्हणत होत्या. यावेळी नगराध्यक्षांनीच त्यांना थांबवत याबाबतचा ठराव आपल्याकडे आहे तो तुम्हाला त्याची प्रत देतो असं सांगत त्यावर त्यांनी भाष्य केलं होतं. त्यामुळे दोघांमध्ये काही काळ वातावरण तापलं होतं आणि याच दरम्यान ज्यावेळी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर आणि अनारुजीन लोबो यांच्याकडनं सांगण्यात आलं जिओ खोदाईमुळे जे काही प्रकार शहरात घडत आहेत, अपघात होत आहेत, या खोदाईला जबाबदार कोण असा सवाल ज्यावेळी लोबो यांनी केला त्यावेळी सत्ताधारी गटाचे जे नगरसेवक आहेत ते देखील आक्रमक झाले. यावेळी विरोधक सांगत होते की जे पाणी प्रश्नावर चालू होता आणि तो जिओपर्यंत जाऊन पोहोचलेला, त्यामुळे याच्यावर चर्चा नंतर पूर्व असं सांगत जो काही वादंग निर्माण झाला होता तो वेळीच थांबवण्याचं काम अध्यक्षांनी या ठिकाणी केलं. आणि त्याच्यानंतर एक महत्वाचा विषय जो होता तो म्हणजे क्रिकेट बाबतचा होता. सावंतवाडी शहरातील खासकिलवाडा भागात एका क्रिकेट प्रशिक्षणासाठी जागा मिळावी असा काही लोकांची मागणी होती. नगरसेवक उदय नाईक यांनी हा प्रस्ताव मांडला. सर्वच नगरसेवकांनी त्यांचा हा विषय उचलून धरला, त्यांच्या या विषयाचं स्वागत केलं. मात्र हे होत असताना ॲडव्होकेट परिवन नाईक आपली भूमिका मांडत होते. ते आपलं ज्ञान त्या विषयाबद्दल होतं ते मांडत असताना जयेंद्र पुरुळेकर यांच्याकडनं जे विरोधी गटाचे नगरसेवक आहेत त्यांच्याकडनं त्यांना रोखलं गेलं, मध्येच हस्तक्षेप केला गेला. त्याआधी जर जो काही विषय होता त्यावेळी पुरुळेकर बोलत असताना ज्यावेळी परिमल नाईक बोलत होते त्यावेळी मध्ये बोलू नका असं पुरुळेकरांकडनं सांगण्यात आलं होतं आणि त्यावेळी नाईक पण शांत राहिले होते. मात्र यावेळी नाईक बोलत होते आणि पुरुळेकर त्यांना मध्येच एका शब्दावरनं रोखत होते. एका शुल्लक एक जो शब्द होता त्याच्यावरनं त्यांच्यामध्ये दोघांमध्ये झुंपली आणि ही एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंतचा हा प्रकार घडला. वेळीच नगरसेविका अनारुजीन लोबो असतील, बाकीचे नगरसेवक आहेत, त्यांनी हस्तक्षेप केला. अन्यथा या ठिकाणी वेगळं वातावरण दिसलं असतं. त्यामुळे सभागृहात एकेरी उल्लेख ह्या दोन्ही नगरसेवकांकडनं एकमेकांच्या विरोधात झाला. चांगलंच वातावरण देखील तापलं होतं. त्याची जी दृश्य आहेत ती आम्ही देखील आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जी सभा जी रणकंदन जे माजलं, जी सभा तापली, ज्याप्रमाणे अधिकार आहे जे रडावर होते त्यांच्याबरोबर आरोप प्रत्यारोप झाले, हे सगळं होत असताना काही जे विषय आहेत ते अगदी खेळीमेळीच्या वातावरणात देखील घेतले गेले. जरी या सभेमध्ये वादळी चर्चा झाल्या, एकमेकांच्या अंगावर जरी नगरसेवक सत्ताधारी विरोधक धावून गेले, एकमेकांना एकेरी भाषेत जरी उल्लेख केला, तरी सभेच्या शेवटी सर्व नगरसेवक एकत्र आले. ज्या पद्धतीनं शेवट त्यांनी गोड केला आणि जे काही शहर विकासाचे जे मुद्दे आहेत, शहर हितासाठी, नागरिकांच्या हितासाठी जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर त्यांनी एकमत केलं आणि सभेचा शेवट या ठिकाणी केला. त्यामुळे जो आम्ही अंदाज व्यक्त केला होता तो खरा ठरलाय. अशा पद्धतीनं 16 विषयांवर या ठिकाणी चर्चा झाली. प्रत्येक नगरसेवकांनी विविध ठराव मांडले, विविध विषय मांडले, प्रत्येकाचाच विचार हा अध्यक्षांनी केला आणि अशा पद्धतीनं रणकंदन देखील झालं, सभा देखील तापली आणि खेळीमेळीच्या वातावरणात सभेचा समारोप झाला. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.